मी आहे वेंगुर्ला बंदर येथे आणि आज नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने अनेक नागरिक या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि सागराला नारळ अर्पण करण्यात आलेला आहे। सुरुवातीला दुपारी 3 वाजता वेंगुर्ला पोलीस ठाण्यामार्फत तसेच वेंगुर्ला तहसीलदार यांच्यामार्फत मानाचा नारळ हा या ठिकाणी वेंगुर्ला बंदर येथे सागराला अर्पण करण्यात आला आणि त्यानंतर आता नागरिकांची जी गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे। नागरिकसुद्धा दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी येऊन त्या नारळाची ब्राह्मणांमार्फत विधिवत या ठिकाणी पूजा करून तो नारळ या सागराला अर्पण करत आहेत। या ठिकाणी वेंगुर्ला बंदरच्या ठिकाणी आपण बघू शकतात, बंदराचं काम चालू असल्यामुळे थोडीशी गर्दी आपल्याला दिसत नाही आहे, मात्र लोक या ठिकाणी येत आहेत, नारळ अर्पण करतायत आणि पुन्हा जात आहेत। काम सुरू असल्यामुळे काही कमी प्रमाणात आज गर्दी दिसते, तसंच पावसाचं सुद्धा वातावरण असल्यामुळे गर्दी कमी प्रमाणात दिसते। मात्र या ठिकाणी जे प्रतिवर्षीप्रमाणे जे सागराला नारळ अर्पण करण्याची जी प्रथा आहे ती करताना आपल्याला नागरिक या ठिकाणी दिसत आहेत। नारळी पौर्णिमेनिमित्त या ठिकाणी आता नागरिक यायला सुरुवात झालेली आहेत 3 वाजल्यापासून आणि आत्तासुद्धा जी खाद्यपदार्थांची दुकानं जी आहेत ती सुद्धा बाहेर लावण्यात आलेली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।